आणि थोडीशी डिवाइन कशी लाजते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथं किलं स्टाईल किलं मूड तिच्या समोर फिक्का गोल्ड बोलायला पक्की बोल्ड खरंच खूपच सुंदर हाय सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग सुंदरी सुंदरी अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे सुंदरी सुंदरी हा हा ती पोरगी ट्रेंडी पाहिजे एल्वी प्राडा फेंडी फक्त संजू संजू करते बोलते 18 वाटते 21 भारी तुझा मस्करा तू दिसे जणू अप्सरा 3 तू होणारी सुपर मॉडेल 4-5 करोडचा बिल तुझा ए ती करत नाही फ्लेक्स ना कॉल ना टेक्स्ट ती स्वतःला समजते बेस्ट कधी कधी काय लिहितं कधी सेलेना तिला स्वतःहून करता